नमस्कार मैत्रिणींनो, मी माधवी हेल्दी किचनमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करते। आज आपण पॉपलेट फ्रायची अगदी सोप्या पद्धतीने रेसिपी कशी बनवायची हे पाहणार आहोत। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। घेतलेले आहेत, एकदम स्वच्छ क्लीन करून घेतलेले आहेत। आता आपण ह्याला लिंबूचा रस टाकून घेणार आहोत। दोन्ही बाजूंनी लावून घ्यायचा आहे छान। अर्धा चम्मच हळद, कमीच टाकायचा आहे का तर हा समुद्राचा फिश आहे। 1 चम्मच तिखट घेतलेला आहे लाल, अर्धा चम्मच गरम मसाला ॲड करते। आता आपण हे सर्व एकत्र छान फिशला लावून घेणार आहोत। छान लावून घ्यायचा आहे। हे सर्व मसाला ह्या खाचीमध्ये घालून घ्यायचा आहे। दोन्ही बाजूनी छान लावून घेते मी। हे छान लावून घेतलेलं आहे। 10 मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊया आपण। 10 मिनिटे झालेली आहेत। आता आपण ह्याला फ्राय करण्यासाठी घेऊया। तर फ्राय करण्यासाठी लागणारे सामान पाहूया। 2 चमचे रवा घेतलेला आहे, 1 चमचा बेसन पीठ घेतलेला आहे, अर्धा चमचा तिखट घेतले आणि अर्धा चमचा, अर्ध्याला पण कमी मीठ घेतलेलं आहे। हे छान एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे। आता आपण हा पॉपलेट घेणार आहोत आणि ह्याच्यामध्ये ठेवणार आहोत आणि वरून छान असं सगळं बाइंडिंग करून घेणार आहोत। मस्त दोन्ही बाजूनी लावून घ्यायचं आहे। छान बाइंडिंग झालेलं आहे। आता आपण हे तळण्यासाठी घेऊया। तेल फ्राय पॅन मध्ये टाकलेलं आहे। मी शॅलो फ्रायच करणार आहे, खूप डीप फ्राय नाही करत आहे। तुम्ही डीप फ्राय पण करू शकता। हळूहळू फिश सोडून घ्यायची आहे। आता हा दुसरा पण फिश मी असंच करून घेणार आहे। छान बाइंडिंग करून घेते आणि तो पण तळायला फ्राय पॅन मध्ये ठेवणार आहे। स्लो गॅसवर तळून घ्यायचे आहे, मस्त ब्राऊन कलर येईपर्यंत। तर आपण ह्याला पलटी करणार आहोत। छान भाजलेला आहे, मस्त ह्याचे काप दिसत आहेत बघा। आपण पीठ पाहूया, पहा झालं आपला। मग हा पण आता दुसऱ्या बाजूने आपण फ्राय करून घेतोय छानपैकी। आता आपण दुसरी पण बाजू फ्लिप करणार आहोत। तयार झाली आहे। तर मैत्रिणींनो, आपली पॉपलेट फ्राय तयार झालेली आहे। पॉपलेटची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।